सांगली महापालिकेमध्ये भाजप आणि राष्ट्रवादीची युती झाली आहे। भाजपकडनं महापौर पदासाठी धीरज सूर्यवंशी यांचं नाव जाहीर झालंय। पालकमंत्री चंद्रकांत पाटलांनी त्यांच्या नावाची घोषणा केली। तर राष्ट्रवादीकडनं गजानन मगदूम यांना उपमहापौर पदाची उमेदवारी देण्यात आली आहे। आजच हे दोघे उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत। सांगली महापालिकेत महापौर उपमहापौर पदासाठी 10 फेब्रुवारीला निवडणूक होणार आहे। दरम्यान ही निवडणूक काँग्रेसनं बिनविरोध करावी असं आवाहन चंद्रकांत पाटलांनी केलं। पदासाठी भारतीय जनता पार्टीने धीरज सूर्यवंशीचं नाव नक्की केलं आणि उपमहापौर पदासाठी राष्ट्रवादीने गजानन मगदूमचं नाव नक्की केलं। 10 तारखेला निवडणूक आहे। मी आपल्या माध्यमातून काँग्रेस आयला आवाहन करतो की अजितदादा जाण्याच्या पार्श्वभूमीवर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत जसं महापौर उपमहापौर दोन्ही बिनविरोध आले, निवडणूक झाली नाही, आपण इथेही असं करूया असं आवाहन करतो।